दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग मधून आम्हाला सर्वाधिक मताधिक्य आहे, त्यामुळे आमचा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघावर दावा आहे अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. बदल करण्याचे अधिकार बोलणाऱ्यांना नाहीत असंही उदय सामंत म्हणतात. 48 मतदारसंघामध्ये कोणालाही कुठेही दावा करण्याचा अधिकार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची पार्श्वभूमी अशी आहे की तिथं माझा मतदारसंघ येतो. जवळजवळ 1.25 लाखाचं मताधिक्य या जिल्ह्यात नव्हतं आणि सिंधुदुर्गातनं दीपकभाईंकडनं देखील फार मोठं मताधिक्य होतं. त्याच्यामुळं आम्ही हा दावा केलेला आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढलेला आहे तिथं बदल करायचा असेल किंवा भाजपचा उमेदवार लढलेला आहे तिथं बदल करायचा असेल तर हे अधिकार बोलणाऱ्यांना नाही आहेत. आजही शिवसेनेचा दावा, धनुष्यबाण शिवसेनेचा दावा, एकनाथ शिंदेसाहेबांच्या शिवसेनेचा दावा हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर आम्ही ठेवलेला आहे आणि याच्यातनं शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य